त्याला ते रिचार्ज मारूनच नव्हतं त्या. Hello students, welcome back. Hello students, welcome back. Please join fast. Very soon we are going to continue the class. Join fast. Hello Priyanshu, hello Himanshu, Yashasvi. Welcome. Hello Asavari. दे थोडंसं. Hello Anuja. Yes. Welcome Khushi. Rohit. Hello. Om. Vallari. Manali. Welcome. Welcome back. In 5 minutes, we are going to continue. Dear students, one thing want to be clear now की कसं आहे की लाईट पॉवर कट जे आहे ते आपल्या हातात नाही आहे. ठीक आहे. तर
होप सो यू विल कोऑपरेट विथ अस, की पॉवर कट झाल्यानंतर, व्हिडिओ पॉज झाल्यानंतर तुम्ही मेसेज करता आम्हाला की रोज हे असंच चालत राहिलं तर कसं होईल. पण लाईट पॉवर कट होणे हे आपल्या हातात नाही आहे, किंवा पॉवर येणे आपल्या हातात नाही आहे. जेव्हा नेटवर्क अवेलेबल असेल, पॉवर अवेलेबल असेल, तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू शकू. बरोबर. म्हणजे जेवढं आमच्या हातात आहे, जेवढं आमच्या कंट्रोलमध्ये आहे, आम्ही तुम्हाला पूर्णपणे अवेलेबल होण्याचा प्रयत्न करतोय. पण जर समजा पॉवर अवेलेबल नसेल, इलेक्ट्रिसिटी अवेलेबल नसेल, तर आपल्याजवळ काही ऑप्शन नाही आहे दुसरा. ठीक आहे. तर कोऑपरेट कराल तुम्ही आमच्यासोबत अशी अपेक्षा करतो. तर ठीक आहे, बरेच जण जॉईन झालेले आहे. ठीक आहे. व्हॉइस क्लिअर आहे, साऊंड क्लिअर आहे, विजिबिलिटी क्लिअर आहे का? येस, वेलकम प्राची. ठीक आहे. तर आपण बघत होतो म्युटेशन. ठीक आहे. मी तुम्हाला म्युटेशन बद्दल सांगत होती, आणि म्युटेशन जे आपण इंट्रोडक्शन मध्ये बघितलेलं आहे. इंट्रोडक्शन मध्ये आपण काय शिकलो की म्युटेशन, द टर्म इट वॉज डिस्कवर्ड बाय ह्युगो डी व्राइस इन 1901 and is what is meant by mutation. So we have already stated that the mutation is a sudden or drastic change in the genetic material of an organism. ऑर्गॅनिझमच्या जेनेटिक मटेरियल मध्ये येणारा अचानक बदल, त्याला आपण काय म्हणू? इट इज कॉल्ड ॲज अ म्युटेशन. व्हॉट आर द रिझन्स फॉर द म्युटेशन? तर याच्या आधी आपण हे पण शिकलेलं आहे. ठीक आहे. आपण आधी हे शिकलेलं आहे की देअर इज अ ट्रान्समिशन ऑफ कॅरेक्टर. दीज आर द पॅरेंट्स. These are parents, they produces their offsprings, right? These are parents, they transmit the biological character. ठीक आहे. जे पॅरेंट्स मध्ये कॅरेक्टर्स असतील, तेच कॅरेक्टर्स, बायोलॉजिकल कॅरेक्टर्स, दे आर ट्रान्समिटेड टू देअर ऑफस्प्रिंग अँड दिस इज व्हाया जीन्स. हे जे ट्रान्समिशन होत होतं त्याला आपण म्हणत होतो थ्रू द जीन्स, अँड द प्रोसेस इट वॉज कॉल्ड ॲज अ हेरिडिटी. याला आपण म्हटलेलं होतं हेरिडिटी. सो हेरिडिटी इज अ ट्रान्समिशन ऑफ कॅरेक्टर फ्रॉम पॅरेंट्स टू द ऑफस्प्रिंग, अँड दिस हेरिडिटी इट ब्रिंग्स अबाउट द एक्सप्रेशन ऑफ कॅरेक्टर, appearance of characters in the offspring. ठीक आहे. या ठिकाणी ऑफस्प्रिंग मध्ये कॅरेक्टरचं काय होत होतं? एक्सप्रेशन. त्याला आपण अपिअरन्स सुद्धा म्हणू. आणि द रिझन वॉज इट इज ड्यू टू द जीन. आता आपण बघू की काही वेळेला दिस इज द mRNA, आणि या mRNA वरती हे काय होते? न्यूक्लिओटाइड्स. बरोबर. सपोज दिस इज द मेन सिक्वेन्स. ठीक आहे. याच्यावरती ॲडेनाइन आहे, गॉनिन आहे, सायटोसिन आहे. ठीक आहे. युरासिल आहे, सायटोसिन, गॉनिन, ॲडेनाइन आणि गॉनिन. ठीक आहे. इफ कन्सिडर दिस इज द मेन सिक्वेन्स, आणि जर समजा या ठिकाणी रिप्लेसमेंट झाली, इफ देअर इज अ रिप्लेसमेंट ऑफ cytosine with adenine, there is a change in the nucleotide. या ठिकाणी न्यूक्लिओटाइड मध्ये काय झाला? चेंज. तर हा जो सिक्वेन्स आहे तो पहा काय होईल? ज्या ज्या ठिकाणी सायटोसिन आहे त्या ठिकाणी ॲडेनाइन येणार आहे असं म्हटलं त्यांनी. ॲडेनाइन ॲज इट इज, गॉनिन या ठिकाणी आहे सायटोसिन, cytosine is replaced by adenine, uracil again cytosine is replaced by adenine, guanine, adenine, guanine. It is the replaced sequence. Means this is the change in the genetic material and it is said to be the mutation. ह्याला आपण काय म्हणणार? म्युटेशन. And this
म्युटेशन मे लीड टू, स्क्रीन मध्ये येते का रे बाबा, मी जे लिहिते, दिस म्युटेशन इट लीड्स टू द जेनेटिक डिसऑर्डर. याच्यामुळे काही काही जेनेटिक डिसऑर्डर कॉज होऊ शकतात. ठीक आहे. एक्झाम्पल आपण वेल नोन एक्झाम्पल जेनेटिक डिसऑर्डरचं, इट इज द सिकल सेल एनिमिया. सिकल सेल एनिमिया. हा, तुम्हाला जर लिहायचं असेल, नोट्स तयार करायच्या असतील तर याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या. हे झालाय लिहून? लिहून झालाय? जायचं पुढे. लिहून घ्या एका मिनिटात. ठीक आहे. तर ग्लुटामिक ऍसिड पहा, सिकल सेल एनिमिया आपण एक्झाम्पल लिहिलेलं आहे. तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते म्युटेशन कसं झालं. सिकल सेल एनिमिया. तर सिकल सेल एनिमियाच्या हिमोग्लोबिनच्या बीटा चेनवर 6th पोझिशनला, तुम्हाला नाही आहे हे पण तरीही एक एक्झाम्पल क्लिअर होण्यासाठी मी सांगते. सिकल सेल एनिमिया मध्ये, ठीक आहे, म्हणजे नॉर्मल हिमोग्लोबिन मध्ये 2 चेन आहे. हिमोग्लोबिन आहे हा 2 चेन आहे, अल्फा चेन आणि बीटा चेन. हिमोग्लोबिनच्या बीटा चेनच्या 6th पोझिशनला जो अमायनो ऍसिड आहे, द नॉर्मल अमायनो ऍसिड, इट इज अ ग्लुटामिक ऍसिड. This glutamic acid is replaced by valine. पहा, जी जेनेटिक इन्फॉर्मेशन आहे ती चेंज झाली. नॉर्मली अमायनो ऍसिड कोणता असायला पाहिजे? ग्लुटामिक ऍसिड. बट इज ग्लुटामिक ऍसिड, इट इज रिप्लेस्ड बाय द व्हॅलिन, अँड दिस चेंज, it is responsible for the change in the structure of RBC and it leads to the sickle cell anemia. ठीक आहे, पुस्तकात फक्त सिकल सेल एनिमिया असं दिलेलं आहे तुमच्या टेक्स्टबुक मध्ये. तो सिकल सेल एनिमिया का बरं होतो मी तुम्हाला एक्सप्लेन केलं. ठीक आहे. सो दिस इज अबाउट द म्युटेशन. हे झालं तुमचं म्युटेशन बद्दल. तर या ठिकाणी आपला पहिला पार्ट आटपलेला आहे. ठीक आहे, पहिला पार्ट हेरिडिटी, त्याच्यानंतर हेरिडिटरी चेंजेस. हेरिडिटरी चेंजेस नंतर आपण ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन आणि ट्रान्सलोकेशन शिकलो, आणि मग आपण बघितलं म्युटेशन. इथपर्यंत काही डाऊट असेल कोणाला तर मग कळवा मला, नाही तर मग आपण सुरू करू इव्होल्यूशन. एनी डाऊट स्टुडंट्स? काही डाऊट्स आहे तुम्हाला? हा, इथपर्यंत ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलेशन, ट्रान्सलोकेशन मध्ये काही डाऊट असेल तर पटकन कळवा. आपल्याला इव्होल्यूशन संपवून आपण थांबणार आहे. येस, नो डाऊट. ओके, लेट्स मूव्ह नाउ अबाउट द इव्होल्यूशन. My question to you is appendix. Do you know appendix? Vermiform appendix. ऐकलाय का हे? हा शब्द कधी ऐकलाय का? अपेंडिक्स. What is the function of appendix
in human digestive system? सांगा मला, कमेंट फास्ट. ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये अपेंडिक्सचं काय बरं फंक्शन असेल? पहिला प्रश्न आहे की अपेंडिक्स ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये फंक्शनल आहे का? इज द अपेंडिक्स फंक्शनल इन ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीम? टू डायजेस्ट द फूड? नाही. Yes, Manali, yes, it's not functional. Digestion for cellulose. Okay. First thing is, appendix is non-functional, that is useless in a human digestive system. Even though this organ is present. जरी हा ऑर्गन आपल्यामध्ये प्रेझेंट आहे डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये, पण ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये अपेंडिक्सचा काही रोल नाही आहे. इट इज अ नॉन फंक्शनल, व्हाईल इट इज अ फंक्शनल इन अदर ऑर्गॅनिझम सच एज द रुमिनंट्स. रुमिनंट्स रवंथ करणारे प्राणी जे आहे, द एनिमल्स दोज हु आर डिपेंडेंट ऑन द सेल्युलोज कंटेनिंग फूड, त्यांच्यामध्ये अपेंडिक्स फंक्शनल आहे. पण ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीम मध्ये अपेंडिक्स इज अ नॉन फंक्शनल ऑर्गन. Why it is a non-functional? Okay. Do you know about the wisdom teeth? Whether it is functional or non-functional? Wisdom teeth. Huh? Yes. Digestion for cellulose. Appendix चं function आहे cellulose digestion. But in human being it is non-functional. पाहू आपण पुढे का बरं. विजडम टीथ, अक्कलदाढ ज्याला आपण म्हणतो, चिविंग मध्ये काही फंक्शन आहे का विजडम टीथचं? नाही. विजडम टीथ इट इज ऑल्सो नॉन फंक्शनल इन द ह्युमन बॉडी, बट इवन दो इट इज प्रेझेंट, व्हाय? इट इज अ पार्ट ऑफ इव्होल्युशन. ठीक आहे. तर व्हॉट इज मीन बाय इव्होल्युशन आपण डेफिनेशन स्टडी करणार. ठीक आहे. These are the ancestors. These ancestors, they undergoes gradual, slow, continuous, irreversible change in their characters. Right? Ancestor, and this change in their character, it happens according to the nature. Due to the change in the nature, environmental changes, जेव्हा जेव्हा environmental changes येतात नेचर मध्ये, त्यावेळेला ancestor मध्ये त्यांच्या कॅरेक्टर्स मध्ये चेंजेस येतात. पण चेंजेस एकदम नाही येत. ठीक आहे. की म्हणजे आपल्या अँसेस्टर मधून टेल डिजनरेट होऊन दुसऱ्या दिवशी आपण नाही जनरेट झालो, बरोबर. हा जो चेंज आलेला आहे हा कसा आहे? ग्रॅज्युअल. ग्रॅज्युअल म्हणजे काय? रेग्युलर. इट इज अ स्लो, हळूहळू होणारी प्रोसेस आहे. एक इव्होल्युशन होण्यासाठी इट रिक्वायर्स अबाउट 300 crore इयर्स ऑफ द ड्युरेशन. 300 करोड वर्ष लागतात एक चेंज येण्यासाठी. Millions of years are required. Gradual, slow. This change, it is a continuous slow change, and it is irreversible. Irreversible, which is not reversible. Revert होत नाही हा change character मध्ये आलेला, and this leads to the formation of a new species. It leads to the formation of new species. This complete process, इट इज कॉल्ड ॲज अ इव्होल्युशन. याला आपण काय म्हणणार आहे? इव्होल्युशन. मग हे डेफिनेशन आपण कशी तयार करणार? ठीक आहे. गेटिंग माय पॉइंट? आर यू गेटिंग? स्टुडंट्स, आर यू देअर? आर यू गेटिंग माय पॉइंट? कळतंय का तुम्हाला हे?
Yes. Okay, good going students. We are studying about the evolution. Now what will be the definition? काय असेल डेफिनेशन? तर आपण डेफिनेशन लिहू. डेफिनेशन इव्होल्यूशनचं काय कॉन्सेप्ट आहे मी तुम्हाला फ्लो चार्टने समजून सांगितलेला आहे. इव्होल्यूशन इट इज अ प्रोसेस ऑफ व्हॉट ग्रॅज्युअल स्लो continuous, it is irreversible in the character of ancestors through which new species is formed, ज्याच्या थ्रू नवीन स्पीसीज फॉर्म होणार आहे. सौरभ new species is formed. This complete process it is called as a evolution, or you can say formation of new species due to the change in the specific character of several generation of living organism in response to the natural selection. It is also called as a evolution. तर आपण evolution ची डेफिनेशन तुम्ही दोन प्रकारे लिहू शकता, कुठल्याही प्रकारे लिहू शकता. दुसरी डेफिनेशन इट इज अ फॉर्मेशन ऑफ new species due to the change in characters of several generations of organism in response with द नॅचरल सिलेक्शन. ठीक आहे, कुठली डेफिनेशन लिहिली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ओके, रिपीटिंग दिस. हियर दे आर द एन्सेस्टर्स. ठीक आहे, या ठिकाणी नेचर और वी कॅन से एन्व्हायरमेंट काय झालं, चेंज झालेल्या एन्व्हायरमेंट नुसार, आनंद, चेंज झालेल्या एन्व्हायरमेंट नुसार या एन्सेस्टरच्या कॅरेक्टर्स मध्ये काय येतो, चेंज येतो. द कॅरेक्टर्स गेट चेंज. आणि हा जो चेंज आहे तो रेग्युलर म्हणजे ग्रॅज्युअल आहे, स्लो आहे, ठीक आहे, कंटिन्युअस आहे, इरिव्हर्सिबल आहे. तर हा जो चेंज एन्सेस्टर मध्ये आलेला आहे त्याच्यामुळे जी तयार होते नवीन स्पीसीज, ह्या पूर्ण प्रोसेसला आपण काय म्हणतोय, इव्होल्यूशन. आनंद कळलं का तुला? वडिलांचं नाव आहे का आनंद? आनंद कळलं का बेटा? ठीक आहे, तर या दोन डेफिनेशन पैकी आपण कुठली डेफिनेशन लिहू शकतो, काही प्रॉब्लेम नाही, दोन्ही डेफिनेशन राईट आहे. ठीक आहे, आता आपण पाहू की 3.5 बिलियन इयर्स अगो नो लाइफ वॉज एक्झिस्टेड. ठीक आहे, 3.5 बिलियन इयर्स अगो there was no life on earth. आता इथे आपण पाहू की अर्थ च ओरिजिन केव्हा झालं असेल. अर्थ हॅज सपोज टू बी ओरिजिनेटेड अबाउट 4.6 बिलियन इयर्स अगो. अर्थ केव्हा ओरिजिनेट झाली आहे, 4.6 बिलियन इयर्स अगो. and at the beginning, ठीक है, beginning state
there was a simple molecule present in water. Okay. When the earth was originated, at the beginning, there was a simple molecule present in water. This simple molecule, they undergoes a process of polymerization, and polymerization, it leads to the formation of a complex compound. See how the life originated on the earth. लाईफ ओरिजिनेट कशी झाली असेल ते आपण बघतोय. सुरुवातीला अर्थ केव्हा ओरिजिनेट झाली? जवळपास 4.6 बिलियन इयर्स ॲगो, 4.6 बिलियन वर्षाच्या आधी. आणि जेव्हा अर्थ ओरिजिनेट झाली तेव्हा वॉटरमध्ये फक्त सिंपल मॉलिक्यूल प्रेझेंट होते. अँड दीज सिंपल मॉलिक्युल्स दे वेअर undergo the process of polymerization. and simple molecule काल आपण polymerization शिकलो. जेव्हा मोनोमर सिंपल मॉलिक्यूल हे जॉईन होतात by the polymerization, it leads to the complex compound. These are complex compound like protein and a nucleic acid. Complex compound, they include the protein and the nucleic acid, and they form from the simple compounds. Now, this mixture of the complex compound, it leads to the formation of different organic and inorganic compound. जेव्हा कॉम्प्लेक्स कंपाऊंड तयार झाले असतील तर त्या कॉम्प्लेक्स कंपाऊंडचं डिफरन्शिएशन झालं ऑर्गॅनिक आणि इनऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये. बरोबर. And the number of chemical increases in a surrounding. सराउंडिंग मध्ये केमिकलचं कॉन्सन्ट्रेशन, ठीक आहे, कॉन्सन्ट्रेशन ऑफ number of chemical in the surrounding increases. Right? Are you getting? There is no response from your side. Students? Hello? थांबायचं का? आर यू गेटिंग और नॉट? थांबायचं की कंटिन्यू करायचं? कारण तुमच्याकडून काही रिस्पॉन्स नाही आहे. वातावरणामुळे बधीर झाले का तुम्ही? ओके, गेटिंग. सो लेट्स मूव. आय एम रिपीटिंग. आपण हा टॉपिक कंप्लीट करून थांबणार आहे. इव्होल्यूशनची डेफिनेशन आपण पाहिली की इव्होल्यूशन, व्हॉट इज इव्होल्यूशन, की एन्सेस्टर मध्ये आलेल्या ग्रॅज्युअल इरिव्हर्सिबल कंटिन्युअस चेंजेसमुळे, स्लो चेंजेसमुळे नवीन स्पीसीज जी फॉर्म होते त्याला आपण काय म्हणू? ड्यू टू द नॅचरल सिलेक्शन इट इज द इव्होल्यूशन. आणि इव्होल्यूशन मध्ये 3.5 बिलियन इयर्स अगो देअर वॉज नो लाईफ एक्झिस्टेड because the earth was originated about 4.6 billion years ago, and at the beginning there were the simple molecules present in water. They undergo the process of polymerization, and this polymerization leads to the formation of various complex compound. And this complex compound it includes the protein and the nucleic acid, and different complex compound it differentiate into the organic and inorganic compound. In such a way the concentration of the chemical increases in the surrounding. Now what will be the result? This increase in the chemical, increase in the concentration of chemical, it leads to the formation of pre-cell
or it is a first cell, or we can say it as a protoplasm in a water. Chemicalचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं. When there was an increase in the concentration of chemical, it leads to the formation of the first cell, pre-cell, or it can be said as a protoplasm in the water. Now, this is the condition of the beginning state. Now at present, there are crores of species of plants and animal, right? And at present, we study the structure of plants and animal from unicellular to multicellular. आपण जेव्हा बायोलॉजी शिकतो तेव्हा डायरेक्ट आपण मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम नाही शिकलो. आपण असंच शिकत आलो की युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम दे इव्हॉल्व्ड, दे ट्रान्सफॉर्म, दे डेव्हलप into the multicellular organism. So there is some changes in the structure and the function of living organism as they tend to transform from unicellularity to the multicellularity. Some examples in plant: unicellular chlorella we study, to the huge banyan tree, right? Chlorella, it is a unicellular plant. Banyan tree, it is a multicellular plant. So in plant we can observe the unicellular organism as well as the multicellular organism. Means, see, during evolution how the simple life get transformed, get evolved into the complex life. One more example related with the animals. Animals मध्ये unicellular organism आपण शिकतो amoeba. Multicellular organism, it may be the human or it may be the huge whale, right? Big whale. Human, it is a multicellular organism. Whale is a multicellular organism. So see how the unicellular organism get transformed into the multicellular, or simple life get evolved into the complex life. Is that clear? This is an introduction. Video अटकत आहे म्हणते. झालं. खाली कर कॅमेरा. Hello, are you getting it or not? Is there any problem? साऊंड मध्ये प्रॉब्लेम आहे का? मी रिपीट करते, जर समजलं नसेल 2 मिनिटात मी रिपीट करते. काय डिफिकल्टी? ब्लर आहे, ठीक आहे. दिसतंय? नोट्स लिहिण्यापुरतं दिसतंय का? ओके. स्क्रीन ब्लर आहे बेटा, नेटवर्क इश्यू आहे, कारण की वातावरणामुळे नेटवर्क इश्यू असल्या कारणाने ब्लर दिसत असेल. समजत आहे तुम्हाला? प्रियांशु, प्रियांशु समझ रहा है क्या? नहीं समझा? बताओ. प्रियांशु, क्या नहीं समझा?
All clear? Okay. So let's move. I am repeating. Please concentrate. As we have seen, there is an increase in the concentration of the chemical, and this leads to the formation of the first cell or the protoplasm or the pre-cell in the water. And now we are discussing about the present condition. At present, there are crores of plants and animals on the land, water, and rock, so on. Everywhere there is a presence of the different species of plants and animals. We study the structure of unicellular organism, how they get transformed into the multicellular organism. बघितले प्लांट मध्ये युनिसेल्युलर प्लांटचे एक्झाम्पल आपण क्लोरेला बघतो, आणि क्लोरेलाचं म्हणजे क्लोरेला युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम आणि त्याचं कसं इव्होल्युशन झालं असेल मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये, मल्टीसेल्युलर प्लांट मध्ये. एक्झाम्पल आपण बनियन ट्री बघितलेला आहे. त्याच्यानंतर अॅनिमल मध्ये आपण बघितलं की हाऊ द unicellularity get transformed into the multicellularity, simplicity get transformed into the complexity. Amoeba simple organism and human it is a complex organism, or it is the whale as a multicellular or complex organism. Okay, last point, there is a great diversity. Diversity, what is meant by diversity? आपण शिकलो diversity म्हणजे काय आहे? Variations in the characters of an organism, right? Diversity, variations in the characters of an organism, it is called as a diversity. So there is a great diversity in a living organism. ठीक आहे, लिव्हिंग ऑर्गॅनिझम कुठे कुठे सापडतं आपल्याला? वॉटर, इट इज ऑन द लँड, it is on the rock, and everywhere on the earth वर जर आपण पाहिलं तर everywhere the living organisms are present, and they show the great diversity in their characters, in their structure and functions. So there are different theories to explain the evolution. Evolution explain करणाऱ्या बऱ्याच theories आहे. For example, it is a Darwin theory of natural selection. The second one, it is the Lamarckism. तिसरी थेरी आहे ऑर्गॅनिक इव्होल्युशन. ऑर्गॅनिक इव्होल्युशन थेरी डार्विनचीच आहे, थोडेफार चेंजेस. त्याच्यानंतर मॉडर्न सिंथेटिक थेरी. नेक्स्ट वन, इट इज अ केमिकल इव्होल्युशन. पण आपल्याला नाहीये इतकं डिटेल, ठीक आहे. आपल्याला ज्या दोन थेरीज शिकायच्या आहे, डार्विन्स थेरी आणि लॅमार्कची थेरी, लॅमार्किझम आपण शिकणार आहे. तर या ज्या थेरीज आहे आपण उद्या कंटिन्यू करणार आहे, ठीक आहे. थेरी ऑफ इव्होल्युशन. हॅलो स्टुडंट्स, थेरी ऑफ इव्होल्युशन ज्या मी तुम्हाला लिस्ट करून दिलेली आहे, तर याच्यापैकी आपल्याला दोनच थेरीज शिकायच्या आहे. इट इज द डार्विन्स थेरी ऑफ नॅचरल सिलेक्शन अँड लॅमार्किझम. तर ते आपण उद्या कंटिन्यू करणार आहे. उद्या पण तुमचा बायोलॉजीचाच क्लास असणार आहे. लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, तर आज आपण इथे थांबतोय. इव्होल्युशनच्या याच्यामध्ये तुम्हाला फक्त डेफिनेशन येण्याची पॉसिबिलिटी आहे. डेफिनेशन अंडरलाईन करा. त्याच्यानंतर प्लांट मध्ये युनिसेल्युलर, मल्टीसेल्युलर, अॅनिमल मध्ये युनिसेल्युलर, मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स म्हणजे काय ते अंडरलाईन करा. डायव्हर्सिटी म्हणजे काय अंडरलाईन करा. एवढाच पार्ट फक्त तुम्हाला याच्यातून येऊ शकतो, बिकॉज इट इज द इंट्रोडक्शन. इव्होल्युशनच्या ज्या थेरीज आहे, डार्विन, लॅमार्किझम, यामधून तुम्हाला बरेचसे क्वेश्चन्स येऊ शकतील. तर ते आपण उद्या कंप्लीट करणार आहे. मे बी उद्या लेसन पण तुमचा कंप्लीट होऊन जाईल. ठीक आहे, तर काही डाऊट्स असतील तर मला कमेंट बॉक्स मध्ये पोस्ट करा. मी तुम्हाला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करते. 2 मिनिटं आहे आपल्याकडे, 2 मिनिटात आपण ऑफलाईन जातोय.
तर काही डाऊट्स असतील, समजलं किंवा नाही समजलं हे पण मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, पोस्ट करा. अदरवाईज आपण ऑफलाईन जाऊ. उद्या आपण शार्प 11 वाजता भेटणार आहे उद्याच्या क्लाससाठी. ठीक आहे, उद्या पण बायोलॉजीचाच क्लास असणार आहे. होमवर्क क्या देना अभी इनको होमवर्क? होमवर्क हे आहे की तुम्हाला आजचा क्लास झाल्याबरोबर टेक्स्टबुक रीड करायचे आहे आणि सगळ्यात आधी तुम्ही मला कालच्या नोट्स नाही पाठवलेल्या आहे, बरोबर? तुम्हाला काय कळलं काय नाही कळलं ते तुम्ही नोट्स मध्ये उतरवलेलं नाही आहे, तर मला आधी नोट्स पाठवा. ठीक आहे, तर कालचाच होमवर्क आहे, तुम्हाला नोट्स प्रिपेअर करा, मला माझ्या पर्सनल कॉन्टॅक्ट नंबरवर पाठवा. ठीक आहे, तर आणि टेक्स्टबुक रीड करायचं आहे. जेवढा आज आपण शिकलो तेवढं तुम्हाला रीड करायचं आहे. उद्या मी थेरीज ऑफ इव्होल्युशन घेणार आहे आणि एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन. ठीक आहे, तर आपण उद्या कंटिन्यू करू. हा, याच्यानंतर लगेच 12वीचा क्लास होणार आहे, तर तुमचे जे काही फ्रेंड्स भाऊ बहीण 12वी मध्ये असतील तर त्यांना लिंक शेअर करा. ठीक आहे, थँक्यू. काही डाऊट्स असतील तर पोस्ट करा 1 मिनिटात. पहिले सुरुवातीला चांगले आले, 20 जण जोडले होते. Yes, Manali. After crores of years, there will be the change in the structure of human too. And we are seeing this. After every generation, there is a 13% increased IQ in the next generation than the parents, right? Parents पेक्षा नेक्स्ट जनरेशन मध्ये 13% IQ हा वाढलेला असतो ह्युमन जनरेशन मध्ये. तर इट इज द चेंजेस. आणि as these are the changes gradual occurring, gradual, slow, irreversible, the changes will be visible. They will be expressed after the crores of years, right? Our ancestors, they were the quadrupedal with a long tail, and as the quadrupedal movement it transformed into the bipedal movement. 4 पायांची movement जी आहे ती 2 पायांवर आली. The tail interferes with the activity of the human, right? ह्युमन ऍक्टिव्हिटी जी होती त्याच्यामध्ये मध्ये टेल इंटरफेअर करायला लागली. सो अकॉर्डिंग टू द रिक्वायरमेंट there is a degeneration of the tail, even though there is a presence of the monkey bone, right? Remnants of the genes, monkey bone आपल्याला प्रेझेंट आहे, माकड हाड, पण त्या ठिकाणी टेल जी आहे ती काय झालेली आहे, डिजनरेट. सो इट इज अ पार्ट ऑफ इव्होल्युशन. तर असं नाही की काल 4 पायावर चालत होतो आपण, आज 2 पायांवर चालत होतो, रात्रीतून टेल डिजनरेट झाली. नथिंग लाईक दॅट. It requires millions of years, crores of years, and obviously after crores of years there will be the change in the human too. Is it clear?
एक मिनिट. कर बंद.